निसर्गरम्य रानात चुलीवर बनलेला गावरान विषय आणि त्यात बाजेवर बसून जेवायला मिळाल्यावर तब्येत खुशच होती राव. आजचा बेत एसी हॉटेलात नाही तर मोकळ्या ढाकळ्या वातावरणात करायचा. म्हणून आळंदी पासून 10 मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या मरकळच्या बाळासाहेब मटण खानावळला आलो. मालक म्हणले इथं जेवल्यावर माणूस स्ट्रेस फ्रीच होणार, कारण यांचं वातावरण आणि यांच्याकडे मिळणारी स्पेशल मच्छी, काळ्या मसाल्यातला खेकडा आणि अस्सल गावरान थाळ्या. लगेच बाजेवर बैठक बसवली आणि यांची स्पेशल चिकन आणि स्पेशल मटण थाळी घेतली. आधी सूप, मग फ्राय आणि मग भाकर चुरून जेवणावर दणका, शेवटी रस्सा आणि इंद्रायणी भात. याला म्हणतात प्रॉपर नियोजन. अण्णांनी पण नळी वडेश कार्यक्रम चालू केला. जेवण बेस्ट, त्यात वातावरण कडक असल्यावर 2 घास जास्तच जातात. तुम्हाला फॅमिली किंवा मित्रांसोबत इथं यायचं नियोजन करायचं असेल तर ही रील सेव्ह करून बाळासाहेब मटण खानावळला नक्कीच या.